नमस्कार, मी मिनल माळी मडवी। घेऊया राज्यासह देशभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा झटपट आढावा। कराड तालुक्यातील वडोली निळेश्वर गावातील शेतातून कराडहून सोलापूरकडे निघालेल्या 400 केव्ही लाईनच्या विद्युत वाहिनीवर एक प्लॅस्टिकचा कागद अडकला होता। हा कागद काढण्यासाठी विद्युत परीक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यानं स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या विद्युत वाहिनीवरून अनोखा प्रवास करून तो कागद काढलाय। हा चित्तथरारक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय। दिवाळीत खासगी ट्रॅव्हल्सच्या भाड्यात भरमसाठ वाढ होते। रेल्वे आरक्षणासाठीही अनेकांना तात्काळ उभं राहावं लागतं। अशातच एसटी महामंडळाकडून मिशन दिवाळी राबवण्यात येणार आहे। अमरावतीवरून पुणे इथं शिक्षणासाठी गेलेले विद्यार्थी, नोकरदार आणि व्यवसायानिमित्त गेलेल्या नागरिकांसाठी दिवाळीपूर्वी आणि नंतर पुणे अमरावती दरम्यान 70 बसेसची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली। अमरावती जिल्ह्यातील भातकुली पोलीस स्टेशन येथील 3 व्यापारी प्रतिष्ठानं चोरट्यांनी फोडल्याची घटना घडली। या दुकानातून चोरट्यांनी 1000 रुपयांचा माल लंपास केलाय। व्यापाऱ्यांनी भातकुली पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या संदर्भात तक्रार दिली। त्यानुसार अज्ञात चोरट्यांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय। चोर सीसीटीव्हीमध्ये कैद झाले, त्यामुळे पुढील तपास पोलीस करत आहेत। अमळनेर तालुका दुष्काळी जाहीर करण्याच्या मागणीसाठी जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील जानवे गावातील ग्रामस्थांनी सर्व पक्षाच्या पुढाऱ्यांना गावबंदी करण्यात येत असल्याचे फलक लावलेत, त्यामुळे एकत्र खळबळ उडाले। जळगाव जिल्ह्यात अनेक भागात यंदा पाऊस कमी झालाय, दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली। मात्र केवळ 40 गाव तालुक्यातच दुष्काळ जाहीर करण्यात आलाय, त्यामुळे अमळनेरचे नागरिक संतप्त झालेत। महापालिकेत काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांची यंदाची दिवाळी गोड होणार आहे। पालिका कर्मचाऱ्यांना 10 वर्षांनंतर पुन्हा एकदा बोनस मिळणार आहे। बोनस देण्याचे आदेश सहाय्यक कामगार आयुक्तांनी काढलेत। या संदर्भात पालिकेला पत्र पाठवण्यात आले। या आदेशामुळे महापालिकेतील 9000 कामगारांना न्याय मिळालाय। अहमदनगरमध्ये शुक्रवारी रात्री उशिरा नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांच्या पथकानं तब्बल 1 कोटी रुपयांची लाच घेताना सहाय्यक अभियंत्याला अटक केली। याबाबत रात्री उशिरा अहमदनगरच्या एमआयडीसी पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय। या प्रकारानं अहमदनगरमध्ये मोठी खळबळ उडाली। पुणे विद्यापीठात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय। सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील राड्या प्रकरणी आता पोलीस ऍक्शन मोडवर आलेत। विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर प्रत्येकाची तपासणी केली जाणार आहे। बायोमेट्रिक पद्धतीनं तपासणी करूनच विद्यापीठात प्रवेश दिला जाणार आहे। भाजप युवा मोर्चा आणि एसएफआयच्या कार्यकर्त्यांमधील राड्यानंतर विद्यापीठानं हे निर्बंध घातलेत। पर्यटकांची दिवाळी गोड करण्यासाठी मध्य रेल्वे प्रशासनाकडून एक महत्वाचा निर्णय घेतला गेलाय। माथेरानच्या नेरळ ते माथेरान अशी मिनी ट्रेनची सेवा पुन्हा एकदा सुरू करण्यात आली। आजपासून नेरळ माथेरान नेरळ ही मिनी ट्रेनची सेवा पुन्हा एकदा सुरू करण्यात आली। सध्या अमन लॉज ते माथेरान अशी सेवा सुरू आहे। पावसाळ्यात ही सेवा बंद करण्यात आली होती, मात्र आता ही पुन्हा एकदा सुरू करण्यात आली। दिल्ली एनसीआर, यूपी, बिहार, उत्तराखंड आणि हरियाणासह देशातील अनेक भागात भूकंपाचे जोरदार धक्के बसलेत। भूकंपाचे धक्के इतके जबरदस्त होते की लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले। अचानक आलेल्या या भूकंपामुळे लोक घराबाहेर पडलेत। 6.4 रिश्टर स्केलची तीव्रता भूकंपाची होती आणि या भूकंपाचं केंद्रबिंदू नेपाळमध्ये असल्याची माहिती मिळते। नेपाळमध्ये शुक्रवारी रात्री उशिरा तीव्र भूकंपानं हाहाकार माजवलाय। 6.4 रिश्टर स्केलच्या भूकंपानं नेपाळमध्ये मृत्यूतांडव पाहायला मिळाले। या भूकंपात आतापर्यंत 72 लोकांचा मृत्यू झालाय। ढिगाऱ्याखाली दबल्यामुळे अनेक जण गंभीर जखमी झालेत, त्यांना उपचारासाठी दाखल रुग्णालयात करण्यात आले। केंद्र सरकारनं 40% निर्यात शुल्क रद्द केल्यानंतरही आणि कांद्याची आवक कमी होऊनही लासलगाव बाजार समितीत 3 दिवसात कांद्याच्या दरात प्रति क्विंटल 700 ते 800 रुपयांची घसरण झाली। दर कमी होत असल्यानं शेवटच्या टप्प्यात शिल्लक असलेल्या कांद्याला भाव मिळतील अशी अपेक्षा आता फोल ठरले। दिवाळी पहाटच्या निमित्तानं ठाण्यातील नौपाडा, राम मारुती रोड आणि मासुंदा तलाव परिसरात मोठ्या प्रमाणात सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं।
या ठिकाणी तरुणाईचा सळसळता उत्साह पाहायला मिळतो, त्यामुळे होणारी कोंडी लक्षात घेता रविवार 12 नोव्हेंबर रोजी या भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक बदल करण्यात आले. राज्यात गुलाबी थंडीची चाहूल लागली आहे, सर्वत्र गारठा वाढलाय. वाढत्या तापमानापासून नागरिकांना दिलासा मिळालाय. दरम्यान राज्यात काही भागात पावसाची शक्यता वर्तवली गेली. राज्यात सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरमध्ये पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. या भागात मेघगर्जनेसह पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याचा अंदाज आहे. यासोबतच गोव्यातही पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. हवेतील प्रदूषणावरून उच्च न्यायालयानं फटकारल्यानंतर मुंबई महानगरपालिका प्रशासन कामाला लागले. मुंबईतील सर्व प्रमुख रस्ते हे पाण्यानं धुण्याचा निर्णय महापालिका प्रशासनानं घेतलाय. 6 फुटांपेक्षा अधिक रुंदीचे रस्ते, वर्दळीचे पदपथ स्वच्छ करून ते पाण्यानं धुण्यास आता सुरुवात झाली. यानुसार 650 किलोमीटर लांबीचे रस्ते नियमितपणे धुण्यात येणार आहेत. विद्याविहार रोड ओव्हरब्रिजच्या बांधकामासाठी मध्य रेल्वेनं विद्याविहार स्थानकादरम्यान शनिवार रविवारी विशेष रात्रकालीन वाहतूक आणि पॉवर ब्लॉक घेतलेला आहे. त्यामुळे मेल एक्सप्रेस आणि लोकलच्या वाहतुकीत बदल करण्यात येणार आहेत. काही लोकल रद्द करण्यात येणार आहेत. कुर्ला ते भांडुप स्थानकादरम्यान अप आणि डाऊन धीम्या आणि जलद मार्गावर, तसंच 5व्या आणि 6व्या रेल्वे मार्गावर शनिवारी रात्री 1:10 पासून ते रविवारी पहाटे 4:20 पर्यंत ब्लॉक असणार आहे.